आज आमचा गहू काढायचा चालू आहे आणि 3 महिन्यापूर्वी आम्ही गहू लावला होता. पहिल्यांदाच लावला होता कारण की ह्याच्या आधी कधी ट्राय केला नव्हता. म्हणलं पहिल्यांदा लावून बघावं. आणि आमचा इकडे बघू शकता मागं की 3 गुंठ्यामध्ये आम्ही लावलाय आणि तो गहू चांगला आलाय. आता ह्या स्टेपला आहे. आता आम्ही काढणार आहे. नंतर मशीननं करायचं असतं. ही मशीननं गहू करायचा असतोय. बघणार आता 3 गुंठ्यामध्ये किती होतोय ते बघायचं आहे.